हम्म, बोला पटपट. व्हॉट इज इन्फॉर्मेशन? इन्फॉर्मेशन मीन्स काय? कोण सांगते? मुलांना आवाज येतोय ना माझा? हॅलो मॅम. आवाज येतोय की नाही? येस मॅम. सांगू का? हो सांगा ना, किती वेळा विचारायचं? एनी इन्फॉर्मेशन दॅट प्रोव्हाइड अंडरस्टँडेबल अँड युजफुल. ओके. अजून काही इन्फॉर्मेशन मीन्स? युजफुल नॉलेज. Information it is a final input. Information is a final input or processed data in a particular format. बरोबर आहे? Data means what is a data? Data means काय? Data is a raw information. ओके. अजून काय काय बघितलं आपण? आतापर्यंत काय काय पाहिलं? System, types of system. System means काय? What is a system? It is a purposeful collection of interrelated components that works together to achieve some objective or goals. ओके. टाइप्स कोणते आहेत त्याचे? Open system, closed system, physical system, probabilistic system, डिटर्मिनिस्टिक. cybernetic system, deterministic system. ओके. प्रोबॅबिलिस्टिक सिस्टीम मीन्स? आता दुसरं कोणीतरी सांगा. कोण सांगते? श्रद्धा सांगते का? एक मिनिट मॅम. दुसरं कोण सांगते? बाकीच्यांना येत नाही का काय? काय आमची काय प्रोबॅबिलिस्टिक सिस्टीम और डिटर्मिनिस्टिक सिस्टीम काय असेल? सांगू का? सांग. Probabilistic system, it is a system in which input can't be predicted definitely. Means it is depends on probability, like a voting system. वोटिंग सिस्टीम मीन्स काय असणार आहे? प्रोबॅबिलिस्टिक सिस्टीम मध्ये तुमचं आउटपुट काय असेल? डिटरमाइंड असेल, प्रीडिफाईंड असेल. म्हणजे तुम्हाला आउटपुट काय येणार आहे हे माहित असणार आहे. ओके. कशामध्ये असणार आहे? माहित नसणार आहे ना मॅम. इट कॅन बी प्रेडिक्टेड. डिटर्मिनिस्टिक मध्ये माहित असणार आहे आणि प्रोबॅबिलिस्टिक मध्ये माहित नसणार. ओके. अजून काय काय बघितलं? मानसी कोण सांगते आता? Components of information system. कोण कोणते?
डेटा, हार्डवेअर, सॉफ्टवेअर, टेलिकम्युनिकेशन, पीपल आणि प्रोसिजर. ओके. त्याच्यानंतर आपण लेवल्स बघितलेल्या. कोणकोणत्या बघितलेल्या? देर आर 3 लेवल्स. कोणत्या होत्या? ऑपरेशनल लेवल, मॅनेजमेंट लेवल आणि स्ट्रॅटेजिक लेवल. ओके. ऑपरेशनल लेवल मध्ये काय होतं? मॅम सांगू का? हो सांग. Support operational managers by keeping track of the elementary object activities and transactions of the organization, such as sales, receipts, cash deposit, payroll, credit design decision, and the flow of material in factory. ओके. TPS कशामध्ये येणार आहे तुमचं? ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग सिस्टीम कोणत्या लेवलला येईल? ऑपरेशनल मॅनेजमेंट. ऑपरेशनल लेवल. ओके, ऑपरेशनलला. आणि MIS कोणत्या लेवलला येणार आहे? मिडल मॅनेजर. मिडल मॅनेजमेंट लेवल. आणि स्ट्रॅटेजिक लेवलला काय येणार आहे? एक्झिक्युटिव्ह सपोर्ट सिस्टीम, EIS. एक्झिक्युटिव्ह सपोर्ट सिस्टीम येणार आहे. ठीक आहे. सिलेबस नोट डाऊन करून घ्यायचे सगळ्यांनी. नोटबुक आहे ना सगळ्यांकडं? Yes, ma'am. मागच्या वेळी दिलं नाहीये तुम्हाला, नोट डाऊन करून घ्या. स्क्रीन शेअर करते. दिसते स्क्रीन सगळ्यांना? येस मॅम. आतापर्यंत काय बघितलं आपण? फर्स्ट मॉड्यूल चाललंय आपलं. त्याच्यामध्ये काय बघितलं आपण? इंट्रोडक्शन ऑफ इन्फॉर्मेशन सिस्टीम बघितलं, ऑर्गनायझेशन बघितलंय, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या कन्सेप्ट बघितल्या, इन्फॉर्मेशन रिक्वायरमेंट बघितली, डिफरंट लेवल्स बघितल्या मॅनेजमेंटच्या, बघितल्या ना? त्याच्यामध्ये मग TPS बघितलं, ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग सिस्टीम पाहिलं, मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन, डिसिजन सपोर्ट सिस्टीम बघितली. ठीक आहे. नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण हे सगळं कम्प्लीट करायचं. स्ट्रॅटेजिक रोल ऑफ इन्फॉर्मेशन सिस्टीम, बिझनेस प्रोसेस, इन्फॉर्मेशन मॅनेजमेंट, डिसिजन मेकिंग, जे ह्याच्यातलं बऱ्यापैकी झालेलं आहे तुमचं. ठीक आहे. जे तुमचं मॉड्यूल 1 कम्प्लीट होईल नेक्स्ट लेक्चर. नोट डाऊन करून घेताय सिलेबस? येस मॅम. लिहून घ्या. झालं इथपर्यंत लिहून सगळ्यांचं? काय काय येतं मॉड्यूल 1 मध्ये? an introduction to information system, information system in organizations, information technology concepts, the IS revolutions, information requirement for the different levels if management and the transaction processing system. झालं की इथपर्यंत? फर्स्ट मॉड्यूल झाले का सगळ्यांचं लिहून?
एक मिनिट मॅम. हे बाकीचे कोण आहेत ते? ऋतुजा, श्रुती, मंजुळा, कोण आहेत ते? वैष्णवी आहेत का प्रेझेंट? श्रुती येस मिस. आन्सर कधी नसतात लेक्चरला. वैष्णवी वैष्णवी गाडगे आहे का? मीटिंग मधनं लेफ्ट होत आहे, लक्षात ठेवा. काय नाव लक्षातच माझ्या कोण प्रेझेंट असतं ते लेक्चरला, कोण आन्सर देत. मानसी आहे का प्रेझेंट? मानसी मानसी भोसले हो झालं मिस लिहून. झालं का? बाकीच्यांचं ठीक आहे. मॉड्यूल सेकंड घेतलं लिहायला. बस का इथपर्यंत? हा बस. मॉड्यूल सेकंड मध्ये काय बघायचंय? ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग सिस्टीम बघायचं आपल्याला. त्याच्यामध्ये काय असेल? हार्डवेअर अँड सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट्स, टूल्स यूज, कोणकोणते टूल्स यूज करणार आहे तुम्ही टीपीएस सिस्टीम मध्ये. केस स्टडीज बघायच्यात. मेरिट्स अँड डिमेरिट्स ऑफ ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग सिस्टीम हे बघणार आहे तुम्ही सेकंड मॉड्यूल मध्ये. म्हणजे पूर्ण ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग सिस्टीम कशी रन होणार आहे, त्याच्यासाठी कोणतं हार्डवेअर सॉफ्टवेअर लागणार आहे तुम्हाला, कोणकोणते टूल्स यूज करणार आहे तुम्ही, ते कोणत्या मॉड्यूल मध्ये बघणार आहे? मॉड्यूल नंबर सेकंड. ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग सिस्टीम मध्ये काय केलं जातं? कोण सांगेल? टीपीएस ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग सिस्टीम. यश Ma'am, it is a type of information system. मॅम बर मी सांग. सांगू? Type of It is type of information system that collects, stores, modifies, and retrieves the data in transaction of enterprises. म्हणजे जे काही तुमचे डेली ट्रान्झॅक्शन होतील, जो काही डेटा काय केलं जाणार आहे? स्टोअर, रिट्राईव्ह आणि मॉडिफाय केलं जाणार आहे. कशामध्ये? टीपीएस मध्ये. मग त्याच्यासाठी तुम्हाला कोणकोणते हार्डवेअरची रिक्वायरमेंट लागणार आहे, कोणकोणते सॉफ्टवेअर लागणार आहेत, किंवा कोणते टूल्स तुम्ही यूज करणार आहे ते बघणार आहे आपण. झालं सेकंड मॉड्यूल लिहून सगळ्यांचं? Yes, ma'am. थर्ड मॉड्यूल मध्ये काय आहे? तर मॅनेजरियल कंट्रोल, इन्फॉर्मेशन अँड टूल्स रिक्वायर्ड, डिफरन्स बिटवीन ट्रान्झॅक्शन सिस्टीम अँड मॅनेजरियल सिस्टीम. म्हणजे मॅनेजरियल कंट्रोल कसं आहे ते बघायचंय. इन्फॉर्मेशन अँड टूल्स रिक्वायर्ड, त्याच्यासाठी कोणकोणते इन्फॉर्मेशन अँड टूल्स रिक्वायर्ड आहेत ते. डिफरन्स बिटवीन transactional system and the managerial system, frequency of taking output, need for the interconnected system, common database, redundancy control, case studies. ह्याच्यामध्ये पण आपल्याला केस स्टडीज बघायच्यात. डिसिजन सपोर्ट सिस्टीम बघायची. काय डिसिजन सपोर्ट सिस्टीम? डीएसएस पाहिलं ना आपण. कन्सेप्ट अँड टूल्स, केस स्टडीज, व्हर्च्युअल ऑर्गनायझेशन, स्ट्रॅटेजिक डिसिजन्स, unstructured approach, cost and value of unstructured information. ह्याच्यातले बऱ्यापैकी तुमचे पॉइंट म्हणजे तुम्हाला ऍटलिस्ट त्याचं मिनिंग, डेफिनेशन माहित आहे. माहित आहेत ना डिसिजन सपोर्ट सिस्टीम म्हणजे काय? फर्स्ट युनिट मध्ये बघितले आपण. आणि लास्ट युनिट मध्ये काय? ऑप्टिमायझेशन टेक्निक्स आहे. डिफरन्स बिटवीन ऑप्टिमायझेशन टूल्स अँड DSS tools, expert system, difference between expert system and MIS, management information system, and the role of chief information officer.
उद्या तुमचं लेक्चर आहे का 11:30ला दुसरं कोणतं? आहेत उद्या मॅम, सेमिनार आहे रेग्युलरचे ना लेक्चर आहे. काय सेमिनार आहे का? सेमिनार पण आहे ना यश उद्या? नाही, सरांनी परत तो मेसेज डिलीट केला. हा चालेल. नाहीये म्हणजे उद्या काय? पण रेग्युलरचे लेक्चर्स असणार ना मॅम उद्या? हो आहेत ना. तेच विचारलं, तुमचं जर ते सेमिनार वगैरे असेल तर मग हे लेक्चर नाहीत ना कंडक्ट केले जात. 11:30ला वगैरे 11:30चं मे बी टायमिंग होतं त्याच्यावर. तुमचे एवढे स्टुडंट असतात का प्रेझेंट सगळ्या लेक्चरला? ह्याच्यातले तर ते काय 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 असे मेंबर आहेत की काय बोलतच नाही. फेल व्हायचं वाटतं त्यांना एक्झाम मध्ये. सगळ्यांनी बोलायचंय. ऋतुजा, वैष्णवी, मानसी भोसले म्यूट करून गायब झाली का? मानसी अच्छा, 4 वेळा नाव घेतलं मॅडमनी, कुठं गायब होती? वैष्णवी आहे का प्रेझेंट? आहे मॅडम, रेंज प्रॉब्लेम आहे. मॅम झालं तिसरं मॉड्यूल, चौथं पण झालं. झालं. 3rd 4th सगळ्यांचं झालं का लिहून? येस मॅम. ठीक आहे, कळलं सिलेबस काय आहे तुमचा. काय बघायचं ह्याच्यामध्ये तुम्हाला? डिसिजन सपोर्ट सिस्टीम काय असणार आहे, त्याचे मॉड्यूल्स बघणार आहे. मॅनेजरियल कंट्रोल्स कसं असणार आहे, इन्फॉर्मेशन अँड टूल्स रिक्वायर्ड काय काय लागणार आहेत त्याच्यासाठी. TPS सिस्टीम आपण डीप मध्ये बघणार आहे, त्याच्या केस स्टडी बघायचं. ठीक आहे, म्हणजे हा काय तुमचा सिलेबस आहे. आता फर्स्ट युनिट मधलं आपलं काय राहिलंय? हे लास्टचे पॉइंट राहिलेत फक्त इथले. Strategic role of information system, business processes, information management, decision making and computer and information process. Information process कशी केली जाणार आहे ते. ठीक आहे, नेक्स्ट लेक्चरला आपण हे कम्प्लीट करणार आहे फर्स्ट युनिट. काय डाऊट आहे का आतापर्यंत झालंय त्या सिलेबस मध्ये किंवा जे काही शिकवलंय त्याच्यामध्ये? नो मॅम. नाही. सगळे पॉइंट क्लिअर आहेत? त्याच बेसिसवर तुमचे पुढचे मॉड्यूल आहेत. जर आता तुमचे कन्सेप्ट क्लिअर नसतील तर पुढे शिकवलेलं समजणार नाहीये. आहेत ना? येस मॅम. मॅम एकदा रिव्हिजन घेता का त्याच्या पुढं? मगाशी घेतली त्याच्या पुढं. पहिल्यापासून कोण कोण सांगते? काय बघितलं आपण? इन्फॉर्मेशन म्हणजे काय बघितलं, डेटा म्हणजे काय बघितलं, त्याच्यानंतर काय बघितलेलं? सिस्टीम, व्हॉट इज सिस्टीम, सिस्टीमचे टाईप, त्याच्यानंतर डेटा कसा प्रोसेस केला जाणार आहे. डायग्राम बघितलेली. इलेमेंट्स ऑफ अ सिस्टीम, कोणकोणते ते इलेमेंट्स ऑफ अ सिस्टीम? कोणकोणते आहेत इलेमेंट्स? इलेमेंट्स ऑफ अ सिस्टीम कोणकोणते? कोण सांगते? इलेमेंट्स ऑफ सिस्टीम. इनपुट, आउटपुट, प्रोसेस, कंट्रोल, एन्व्हायरमेंट, आणखी कोणकोणते? झालंच नाही? हॅलो, आवाज येतोय का माझा?
येतं मॅम. टाइप्स ऑफ सिस्टीम मध्ये प्रोबॅबिलिस्टिक अँड डिटर्मिनिस्टिक सिस्टीम बघितली. ओपन अँड क्लोज सिस्टीम कोण सांगेल? ओपन अँड क्लोज सिस्टीम. यश सांग सांग. And open system and closed system, these are the types of system in which open system that can be interacted with all environment. This is outside the organization or internal organization, and closed system, it can be interacted with outside environment. क्लोज सिस्टीम इंटरॅक्ट करते का अदर नाही. एन्व्हायरमेंटशी? ओपन सिस्टम इंटरॅक्ट विथ एन्व्हायरमेंट मॅम. ठीक आहे. तुमची ओपन सिस्टीम असणार आहे, ती काय करणार आहे, एक तर तुमच्या सिस्टीम मधल्या इलेमेंटला इंटरकनेक्ट करेल आणि तुमचे जे काही एन्व्हायरमेंट असेल त्याला सुद्धा इंटरकनेक्ट करणार आहे. म्हणजे जे काही इनपुट असेल ते देईल किंवा आउटपुट असेल ते रिसिव्ह करणार आहे. ठीक आहे. त्याचं एक एक्झाम्पल बघितलेलं कोण सांगेल ओपन सिस्टीमचं? Cup of tea. ठीक. आणि क्लोज सिस्टीम मध्ये काय होणार आहे? क्लोज सिस्टीम एक्झाम्पल सांगा. कप ऑफ टी म्हणजे त्याच्यावर आपण हे प्लेट वगैरे ठेवली तर ते आउटसाइड एन्व्हायरमेंट होणार, एक्सपोज नाही होणार. ओके. म्हणजेच काय क्लोज सिस्टीम मध्ये काय होतं? क्लोज सिस्टीम इंटरॅक्ट होणार आहे का अदर सिस्टीमशी किंवा इलेमेंट सोबत? नाही होईल का? होणार. नाही होणार. ठीक आहे. म्हणजे काय करणारी तुमची क्लोज सिस्टीम नायदर रिसिव्ह इनपुट फ्रॉम नॉर डिलिव्हर आउटपुट टू द आउटसाइड. म्हणजे काय करणार, जे काही इनपुट किंवा आउटपुट असेल ते तुमच्या आउटसाइड, तुमच्या सिस्टीमच्या आउटसाइड जातील का? तर नाहीच जाणार. ठीक आहे. अजून काय बघितलं होतं? थर्ड कोणता टाइप बघितला होता? ओपन क्लोज सिस्टीम नंतर कोणतं बघितलेलं? पॉइंट नोट डाऊन करून घेता ना लेक्चरला? सांगा कोणी पण, ज्याला येते त्यांनी पटपट सांगा. मॅम फिजिकल सिस्टम. काय येतं त्याच्यामध्ये? बोला पटपट. कुठली सिस्टीम? फिजिकल. सुशांत? बोलला तर रिव्हिजन घेणार आहे, नाहीतर नाही घेणार. सुशांत आहे का प्रेझेंट? ऐक मॅम. सांग काय फिजिकल सिस्टीम? ट्रान्झॅक्शन मीन्स काय?
व्हॉट इज अ ट्रान्झॅक्शन आणि कोणते दोन टाईप आहे ट्रान्झॅक्शनचे. टीपीएस मध्ये बघितलेलं ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग सिस्टीम व्हॉट इज अ ट्रान्झॅक्शन आणि त्याचे दोन टाईप काय आहेत. मॅम बॅच प्रोसेसिंग सिस्टीम आणि OLTP ऑनलाईन ट्रान्झॅक्शन ते प्रोसेसिंग. टीपीएस चे टाइप्स झाले. ट्रान्झॅक्शनचे पाहिले होते ना आपण. इंटरनल अँड हा. एक्सटर्नल ट्रान्झॅक्शन. इंटरनल अँड एक्सटर्नल ट्रान्झॅक्शन मीन्स काय. व्हॉट इज अ ट्रान्झॅक्शन. Ma'am, it is a business activity between seller and buyer assist for payment. To exchange assist for payment. इंटरनल ट्रान्झॅक्शन मध्ये काय येतं. Ma'am, in internal transaction, those who are working internally in the organization, like promotion फॉर policy, एक्झाम्पल policy, ओके अँड प्रोडक्शन recruitment policy. पॉलिसी. Yes. These are the example of internal transaction. External transaction means Ma'am, they are, Which are ma'am, external to the organization and are related with the external sources are regarded as external transaction. for example. Sales and purchase. Okay. Okay. Qualifiers of TPS. Which four qualifiers? कोणते चार क्वालिफायर्स आहेत टीपीएस मध्ये. एक शॉर्टकट सांगितलं होतं. ACID. ACID. काय A means Atomicity. C means consistency. D Consistency, Isolation. isolation आणि durability. ड्युरेबिलिटी. ओके. ऍटॉमिसिटी मध्ये काय केलं जातं. ऍटॉमिसिटी मीन्स Withdrawal and deposit, ma'am, one account आणि another transaction. okay. म्हणजे transaction is completed or full or not at all. Atomicity means that a transaction is either completed in a full or not at all. Consistency. Ma'am, it works within the set of operational rules. Transaction must have a positive value. If transaction have negative value, then transaction is refused. ओके. जर निगेटिव्ह व्हॅल्यू असेल तर तुमचं ट्रान्झॅक्शन काय होणार आहे. रिफ्यूज होईल. ओके. म्हणजे तुमचं डेटाबेस मध्ये ट्रान्झॅक्शन कसं हवी व्हॅल्यू त्याची पॉझिटिव्ह. ऑल ट्रान्झॅक्शन इन अ डेटाबेस मस्ट हॅव अ पॉझिटिव्ह व्हॅल्यू. आयसोलेशन. Transaction must appear to take place in isolation. For example, when a fund transfer is made between two accounts, the debiting of one and crediting of the other cannot be credited to an account before they are debited from another. ओके. अँड लास्ट ड्युरेबिलिटी. कोण सांगेल. ड्युरेबिलिटी. सुशांत. Once transaction completed, they cannot be undone. ओके. त्याच्यानंतर काय बघितलं होतं आपण. फीचर्स ऑफ टीपीएस. कोणकोणते फीचर्स होते. Rapid response, continuous availability, data integrity, and ease of use. Okay. Components of TPS or a transaction system. Which components are used in TPS system? The user, participant, and the people. Okay, 3 components. अजून काय बघितलेलं नेक्स्ट. टाइप्स ऑफ टीपीएस. देर आर 2 टाइप्स ऑफ टीपीएस. कोणकोणते. Batch processing system आणि online transaction processing system OLTP. OLTP. Batch processing system. Ma'am, information stored as a batch but not processed immediately. Use for काही process इन्फॉर्मेशन असेल ती कशी स्टोअर होणार आहे किंवा कलेक्ट केली जाणार आहे बॅच मध्ये. बट इट इज नॉट प्रोसेस्ड इमिजिएटली. म्हणजे लगेच ती प्रोसेस केली जाणार आहे का नाही. फॉर एक्झाम्पल check, credit card पेमेंट बाय transaction. चेक और क्रेडिट कार्ड ट्रांजेक्शन. OLTP.
ऑनलाईन ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग काय असेल? Transaction process immediately without a delay of account accumulating transaction into batch. ओके. मीन्स OLTP मध्ये काय होतं? इच ट्रान्झॅक्शन इज प्रोसेस immediately without the delay of accumulating transactions into a batch. For example, रिअल टाइम ट्रान्झॅक्शन मॅम, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन, ATM. ओके, म्हणजे असं ट्रान्झॅक्शन की त्याच्यामध्ये ते ट्रान्झॅक्शन लगेच प्रोसेस होणार आहे. डेटा प्रोसेसिंग सायकल मध्ये काय काय पाहिलं होतं? डेटा एंट्री, डेटाबेस मेंटेनन्स, डॉक्युमेंट और रिपोर्ट जनरेशन, एन्क्वायरी प्रोसेसिंग बघितलं होतं ना? येस मॅम. ठीक आहे. आता कोणतं राहिलंय? डिसिजन सपोर्ट सिस्टीम काय आहे? DSS कोण सांगते? मॅम, DSS refers System to that class. process the sang. सांग तू, सांग असं. अरे बोला कोणतरी पटकन. तू सांग, मी सांग, ह्याच्यातच संपलं लेक्चर. श्रद्धा सांग. श्रद्धा. System. एक minute. System refers the supports in the process of decision making and does not always give a decision itself. ओके. कंपोनंट कोणकोणते बघितले तुम्ही DSS चे? कोणकोणते कंपोनंट्स आहेत DSS चे? सांगा लवकर, DSS चे कंपोनंट्स कोणकोणते आहेत? DSS डेटाबेस, DSS सॉफ्टवेअर सिस्टीम, युजर इंटरफेस. कोणकोणते असणार आहे? DSS डेटाबेस, DSS सॉफ्टवेअर सिस्टीम आणि DSS यूजर इंटरफेस. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ DSS. कोणत्या कॅरेक्टरिस्टिक्स आहेत DSS? फॅसिलिटेशन, इंटरॅक्शन, फॅसिलिटेशन, रॅपिड यूज, हा, इंटरॅक्शन, रिपीटेड रिपीटेड यूज, यूज आयडेंटिफिएबल, आणि डिसिजन इम्पॅक्ट. इम्पॅक्ट. ओके, हे काय आहेत तुमचे कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ DSS. त्याच्यानंतर बेनिफिट्स ऑफ DSS. कोणते बेनिफिट्स बघितले DSS चे? टाइम टाइम सेव्हिंग, सेव्हिंग, एनहान्स इफेक्टिव्हनेस, इम्प्रूव्ह इंटरपर्सनल कम्युनिकेशन, कॉम्पिटिशन ऍडव्हान्टेज, कॉस्ट रिडक्शन, कॉम्पिटिटिव्ह ऍडव्हान्टेज, कॉस्ट ओके, रिडक्शन, हा, इनक्रीज डिसिजन मेकर सॅटिस्फॅक्शन. ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट बघितलेलं आपण ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टीम. त्याच्यामध्ये त्याचे कोणते कंपोनंट होते GDSS चे ग्रुप डिसिजन सपोर्ट सिस्टीम? हार्डवेअर, सॉफ्टवेअर, टूल्स, people. ओके. अँड फंक्शन्स ऑफ GDSS. काय फंक्शन्स पाहिले होते, आठवते? Predicting decision outcomes. ओके. Second one is identifying factors and trends, ओके. developing models of business processes, हा, facilitating groups communication, collaborate and teamwork, becoming facilitator with a problem domain, and last one is determining sensitivity of result to changes in decision. ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट काय बघितलेलं? EDSS. EDSS. EDSS मीन्स एक्झिक्युटिव्ह डिसिजन सपोर्ट सिस्टीम. काय असणार आहे त्याच्यामध्ये? इट इज हेल्प सिनियर मॅनेजर विथ अनस्ट्रक्चर्ड प्रॉब्लेम्स दॅट ऑकर ॲट द स्ट्रॅटेजिक लेवल ऑफ द फर्म. त्याच्यामध्ये काय होतं? कंबायनिंग द इंटरनल अँड एक्सटर्नल सोर्सेस अँड हेल्प टू द मॉनिटर. त्याचे बेनिफिट्स काय असतील? EDSS चे बेनिफिट्स. Increases organizational control, relieves new approaches to thinking about the problem space, रिव्हिल से
reveals new approaches to Reveal. thinking about the problem space, create a competitive advantage over a competition. Competition. त्याच्यानंतर Encourage. कॅपॅबिलिटीज काय असतील? It is a key performance indicator and the trend analysis short, medium and long term trend on a KP. KP means key performance. ठीक आहे. त्याची डायग्राम पण सांगितलेली होती. इंटरनल डेटामध्ये कोणता डेटा येतो? TPS MIS डेटा येईल, फायनान्शियल डेटा, ऑफिस सिस्टीम अँड मॉडेलिंग अनालिसिस येणार आहे. आणि एक्सटर्नल डेटामध्ये काय येईल? इंटरनेट न्यूज फीड, स्टँडर्ड अँड पुअर्स. तुमचा एक्सटर्नल डेटा कुठून घेणार तुम्ही? इंटरनेट न्यूज, जे काय फीडबॅक वगैरे असतील ते. आणि इंटरनल मध्ये काय येईल? फायनान्शियल डेटा, ऑफिस सिस्टीम, मॉडेलिंग अँड अनालिसिस असेल. ठीक आहे, समजले इथपर्यंत? Yes, ma'am. येस मॅम. कोणाला काय डाऊट आतापर्यंत झालं नाही, त्याच्यामध्ये? बाकी हो मॅम. श्रद्धा, यश दोघांना समजले? बाकीच्यांना? ठीक आहे. उद्याच्या लेक्चरला पुढचे पॉइंट बघू आपण आणि युनिट ते क्लिअर करून टाकू मॉडेल 1. ओके. मॅम आज नोट सेंड करा ना प्लीज. लगेच हव्यात का? लगेच हो द्या की, हव्यात? मी सतत तेवढा अभ्यास करतो. द्या की. देते, थांबा थोडं जरा शेड्यूल बिझी आहे माझं. देते या वीक मध्ये नक्की सेंड करते. आणि इथून पुढं जे लेक्चर झालं ना की त्याच्या नोट्स देत जाईन तुम्हाला. पण ते मॅम ISC सेकंड कशी होणार आपली? ऑनलाईनच होणार ना. बघू आता, अजून तुमचं काय कळलं नाहीये काय करणार आहेत काय, ते विचारून सांगेन एकदा. तुमचे फारुख सरांचे लेक्चर होतात का? नाही, सोडलं सरांनी डिपार्टमेंट. हो ते माहिती आहे मला. मग दुसरं कोण नाही का घेत? अजून तर नाही काय बोलले सर. आता आहे त्यांचं, ह्याच्यानंतर त्यांचंच लेक्चर आहे. आता बघू काय म्हणतात सर. ठीक आहे ठीक आहे, चालतं. इथपर्यंत क्लिअर आहे ना सगळ्यांना? येस नोट Yes, मॅम. तुम्हाला ma'am. या वीक मध्ये नक्की सेंड करते. ठीक आहे, ओके बाय. मी लेक्चर घेत आहे, सगळ्यांनी अटेंड करावे कृपया.